तर आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान आणि अगदी सोप्या पद्धतीने मेथीची भाजी। मेथीची भाजी खूप खमंग, चवदार आणि हेल्दी असते आपल्या शरीरासाठी। तर हे बघू शकता, आज मी मेथीची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या आणि गावरान पद्धतीने। तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राइबर करा। तर चला बघूया याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती। तर हे बघू शकता, आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी मी ही मेथी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। हे बघू शकता, पालेभाज्या खूप चांगल्या असतात आणि स्पेशली मेथीची भाजी तर खूपच हेल्दी आहे। याच्यामध्ये खूप पौष्टिक तत्व आहेत आपल्या शरीरासाठी, रोगप्रतिकार शक्ती याच्यामध्ये खूप असते। तर मेथीची भाजी नक्की खा तुम्ही आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर नक्कीच याचं सेवन करा। तर हे बघू शकता, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मेथीची भाजी आणि कट केलेली आहे। आणि हे बघू शकता, ही मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली आहे थोड्या वेळापूर्वी। तर ही मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे, याचं पाणी काढून घ्यायचं आणि स्वच्छ ही डाळ काढून घ्यायची आहे। त्यानंतर बघा, एक टमाटर घेतला आहे चिरून, एक बारीक कांदा घेतलेला आहे चिरून आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून। तुम्ही हवं त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि अद्रक असं कुटून सुद्धा घेऊ शकता, पण मी कट करून घेतल्यात मिरच्या। तर चला बनवूया आपण मस्तपैकी मेथीची भाजी। तर बघा, मी पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। तर सर्वप्रथम आपण हे चिरलेला जो बारीक कांदा आहे तो टाकून घेऊया। लहान मोठ्यापासून सर्वांनाच मेथीची भाजी खूप आवडते। मेथीचे वेगवेगळे पदार्थसुद्धा होतात, मेथीचा पराठासुद्धा होतो, मेथीचं बेसनसुद्धा होतं, म्हणजे खूप हेल्दी आहे मेथीची भाजी। मेथीच्या पुऱ्यासुद्धा होतात। तर तुम्ही मेथी नक्की खा, कारण ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली। ह्या मिरच्यासुद्धा मी आता टाकून घेते याच्यामध्ये आणि थोडा वेळ परतून द्यायचं। मिरची आणि कांदा थोडंसं लालसर झालं की मग टमाटे ॲड करायचं, लगेच टाकायचे नाहीत, थोडेसे आपण परतून घ्यायचं याला। हे बघू शकता, आता मी याला थोडं परतून घेतलं आहे बघा। आणि त्यानंतर आता मी हे टमाटे टाकून घेते। हे असं छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं। याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता किंवा तीळ जे असतं ना ते सुद्धा बारीक कुटून टाकू शकता। हे बघा, लाल झालेलं आहे आपलं मस्त टमाटे, कांदा आणि मिरच्या। ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेते। असं तेलामध्ये मीठ टाकून घेतलं की नंतर मग काय आपल्याला व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होऊन जातं आणि भाजीवर टाकलं की ते थोडंसं कमी जास्त मग होऊन जातं। त्यापेक्षा असं तेलामध्येच मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल। आता आपली ही भाजी जी आहे, आपण ही जी निवडून घेतलेली भाजी मेथीची, ती सगळी हळूहळू टाकून घ्यायची कढईमध्ये। ह्या अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवू शकता। हे बघा, ह्याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही, कारण मेथीची भाजी असो किंवा कुठलीही पालेभाजी असो, ही फक्त वाफेवर होणाऱ्या भाज्या असतात पालेभाज्या। तर आता ही जी डाळ आपण भिजवून ठेवलेली आहे मुगाची, तीसुद्धा आपण ह्याच्यावर टाकून घेऊया आणि आता ह्याला व्यवस्थितपणे हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे। जशी जशी भाजीला वाफ लागेल तशी तशी भाजी आपली अशी कमी होत राहणार, म्हणजे शिजत राहणार। हे बघू शकता, मिक्स करून घ्यायचं। बघा, मीठ आपण अगोदर तेलामध्ये टाकल्यामुळं सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे मीठ, आणि असं वरून टाकलं असतं तर ते थोडं कमी जास्त थोडं लागलं असतं, त्यामुळं मीठ असं अगोदर टाकल्यामुळं व्यवस्थित झालेलं आहे मिक्स। तर अशा प्रकारे मेथीची भाजी नक्की बनवा, खूप सोपी पद्धत आहे। टिफिनसाठी पण झटकीपट होणारी अशी भाजी आहे मेथीची। याच्यामध्ये तुम्ही बटाटेसुद्धा कट करून टाकू शकता, शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये। मेथीचे पराठेसुद्धा तयार होतात, मेथीच्या पुऱ्यासुद्धा तयार होतात। खूप हेल्दी आपल्या शरीरासाठी मेथी। याच्यामध्ये खूप रोगप्रतिकार शक्ती भरपूर असते। मेथी खाल्ल्यामुळं आपल्या शरीराला खूप असं प्रोटीन भेटतं। आता याला वाफ देऊया 5 मिनटं। हे बघा, आता 5 मिनटात बघितलं बघा, भाजी आपली कशी फुलत दिसत होती ती कशी एकदम आता व्यवस्थित नरम झालेली आहे। मस्तपैकी वाफेमध्ये छान अशी शिजून निघत आहे, डाळ व्यवस्थित आपली शिजत आहे, मेथीची भाजी पूर्णपणे शिजलेली आहे। तर बघा, मी गॅस केलेला आहे बंद आणि भाजी केली आहे थोडी थंड। ते हे बघा कशी झाली आहे आपली
अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी अशी गावरान पद्धतीची मेथीची भाजी. ज्वारीची भाकरी आणि बाजरीच्या भाकरीसोबत याचा आस्वाद घ्यायचा आणि गरमागरम मेथीची भाजी सर्व करायची. हे बघा तर कशी झाली आपली आज मेथीची भाजी. अगदी सोप्या पद्धत आणि कमी वेळामध्ये तयार झाली बघा आपली भाजी मेथीची. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवा. जर तुम्हाला आवडली असेल आज आपल्या मेथीच्या भाजीची रेसिपी तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्रायबर आणि व्हिडिओला लाईक करा. असेच रोज रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्रायबर करा. ते बघू शकता छानपैकी आपली मेथीची गावरान पद्धतीची भाजी झाली आहे तयार खाण्यासाठी. तर ह्याला तुम्ही नक्की बनवा आणि ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत याचा आस्वाद घ्या. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमीच्या दिवसामध्ये पालेभाज्या हे नक्की खाल्ल्या पाहिजेत आणि त्यातली त्यात मेथीची भाजी तर खूपच पौष्टिक आहे. तर नक्की बनवा आणि खा. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.